आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे मित्र व मैत्रिणींनो, श्रीनिवास सचिन मुंडे. माझे नाव श्रीनिवास सचिन मुंडे. मी कोरोना विषयावर 2 शब्द बोलणार आहे. तुम्ही ते शांतपणे ऐकून घ्यावे. कोरोना हे चीन मधून आला आहे. कोरोनाची सुरुवात झाल्यानंतर ते पूर्ण जगावर आला आहे. कोरोना म्हणजे कोविड-19. कोरोनाचे विषाणू सर्वात प्रथम डिसेंबर महिन्यात 2019 ला घाबरायचं नाही. इकडे बघूच नको तू, सरळ बघून 2019 ला कोरोनाचे लक्षण ताप येणे, सर्दी, खोकला, गळ्यात खवखव येणे, खरखरणे व अंगदुखी, पायदुखी. धन्यवाद.